भूतकाळापासून शिका, वर्तमानासाठी जगा आणि भविष्यासाठी आशावादी राहा. ओ नो जैनी, ओ नो शॉप. आज आहे 18 फेब्रुवारी आणि सकाळचे 7:30 वाजलेले आहेत आणि मी आज आमचं जे परसबाग आहे ते स्वच्छ करण्याचं ठरवलेलं आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. टोमॅटोचं झाड, एवढे टोमॅटो लागलेले आहेत. इकडे पण लागलेलं आहे. इथे आहे घरट, तुम्हाला जर दिसले असेल तर जास्वंदाचं झाड आहे. त्याच्यामध्ये मस्तपैकी घरट केलेलं आहे एका पक्षाने. भारी आहे का नाही? चला, हे आमचं आहे कढीपत्त्याचं झाड. गेल्या बिचारा 6 महिन्यापासून एवढंच आहे. कधी वाढणार आहे काय माहीत. आता बघूयात आमच्या परसबागेतलं खरं अट्रॅक्शन, ते म्हणजे आंब्याचं झाड आणि त्याला आलेला मोहर. कसलं भारी आलंय ना. छोटे छोटे कैऱ्या पण लागणार आहे बघायला, होय ना. असं आमचं आंब्याचं झाड आहे. त्यानंतर हे सुद्धा आहे पेरूचं झाड. आमची परसबाग जरा नीटनेटकी करायची राहिलेली आहे, तरी पण जे आहे ते. इथे मी कुंदनचं लावलेलं आहे, अगदी छोटंसं आहे. याला पण थोडीशी माती टाकणं गरजेचं आहे. त्यानंतर गुलाबी जास्वंद आहे इथे. गुलाबी जास्वंद असले भारी फुलं येतात त्याचे. बघा सध्या कळ्या आलेल्या आहेत. आणि अजून एक म्हणजे लिंबाचं, लिंबू कुठे, हे लिंबाचं एक झाड आहे. आणि हा आहे आमचा चाफा, सोनचाफा. बाकी सगळं खंडारच आहे इथे जमा झालेलं. तुम्ही पाहतच आहात जसं की बाग खूपच अस्वच्छ वाटत आहे. बऱ्याच ठिकाणी कचरा आहे, पाणीच पानं आहेत आणि भरपूर असा कचरा पण दिसत आहे. वस्तू दिसत आहेत अस्ताव्यस्त पडलेल्या. त्या सगळ्या वस्तू मी गोळा करून एका ठिकाणी ठेवायचं काम करत आहे. सगळ्या प्लास्टिकच्या वस्तू आहेत, त्यामुळे एका ठिकाणी ठेवलं तर बाकी गवत आणि पालापाचोळा जो आहे तो नीटनेटका करता येईल. तर त्यासाठी मी एक सेक्शन वाईज काम करत आहे. त्यासाठी मी आधी कुंड्या नीटनेटक्या करते. काही कुंड्यामध्ये माती भरून झाडं लावलेली आहेत. काही माठ रिकाम्या ज्या वस्तू दिसत आहेत मला, त्याच्यामध्ये मी झाड लावण्याचा प्रयत्न केला. जसं माती मिळेल किंवा जसं काही रिकामा एखादी वस्तू असेल त्या पद्धतीने. झाडं म्हणजे फुलं झाडं किंवा फळांची झाडं लावणं खूप मोठी गोष्ट नाही आहे. ती जगवता आली पाहिजे, ही सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी गोष्ट आहे. त्यामुळे पाणी असेल किंवा माती व्यवस्थित असेल किंवा कंटिन्यू आपण त्यांची निगा ठेवत असेल तरच आपण झाडं लावली पाहिजेत, माझं असं वैयक्तिक मत आहे. नाहीतर खरंच आपण उगीच त्या झाडांना लावून परत त्यांचा जीव घ्यायला नको. ते सुद्धा पाणी मागून शेवटी ते म्हणजे हे होतात, वाळून जातात किंवा म्हणजे हे होतात. तर ते एक पद्धतीची हानीच आहे असं मला वाटतं. तर त्यामुळे मी स्वतःहून जेवढं निगा राखता येईल तेवढंच मॅनेजमेंट केलेलं आहे. तुम्ही पाहिलंच आहेत, अगदी एवढी मोठी जागा असूनसुद्धा मी काही मोजकेच झाडं लावलेत. कारण इकडे पाण्याचा खूप अभाव आहे, टंचाई आहे. बोरवेलला तेवढं पाणी येत नाही, नळाचं पाणी तेवढं पुरत नाही. त्यामुळे जेवढं जमेल तेवढ्या पाण्यामध्ये जगत असलेली झाडं ही तुम्हाला दिसत आहेत. मग त्यामुळे मी जेवढे होईल तेवढा प्रयत्न करते की ही झाडं व्यवस्थित वाढावीत, त्यांनाच फुलं पाने फुलं व्यवस्थित राहावीत. आणि मेंटेनसुद्धा करायला तेवढंच सोपं जातं. खूप जास्त भरमसाठ जर झाडं लावली तर मेंटेन करायला तेवढंच अवघड होतं. आता इतकुसंच आहे, पण त्यालाच मला भरपूर वेळ लागला. 2.5-3 तास लागले होते याचं गवत काढी कचरा काढायला, तेवढं सगळं साफसफाई करायला, त्यांना पाणी द्यायला, वैयक्तिक सगळं स्वच्छता केली किंवा खत पाणी दिलं,
तर मेंटेन राहतंच. आता यामध्ये बघा बिया आहेत, ह्या आहेत गोकर्णाच्या बिया. याच्यामध्ये निळं आणि पांढरं दोन्ही गोकर्ण आहेत, पण जमेल तसं बी कुठलं आहे मला काही समजत नाही आहे. पण रिकाम्या कुंड्या दिसल्या मग लगेच मी ह्याच बिया फोडून त्यामध्ये टाकलं. मग परत वेल होईल, वेल वाढला तर कुठेतरी मस्त डेकोरेशन करता येईल, फुलं येतील. त्यामुळे हातोपाती हा सुद्धा कार्यक्रम मी उरकून टाकत आहे. चला, तर असे बरेच व्हिडिओज माझ्या चॅनलवर आहेत, तुम्ही बघतच आहात. एक 15 दिवसाखाली मी ही गुलाबी कलरची शेवंती लावलेली आहे. किती मस्त आली आहे बघा.
आहे आमचं पिवळ्या कलरचे शेवंतीचे फूल. याचे बी याला येऊ दिलेले आहे मी फुलाचं, त्यामुळे जर खाली पडलं तर इथे उगवेल म्हणून मी ही कुंडी इथे ठेवलेली आहे. मी थोडेसे धने टाकलेले होते, किती छान उगवलेत बघा. आणि हे टोमॅटो जरी उगवलं तर याचा वेल इथे बांधता येईल, कारण तिथे खूप टोमॅटोचे हाल झालेले आहेत. चला मग, बऱ्यापैकी आमची परसबाग स्वच्छ झालेली आहे. आता झाडांना पाणी देण्याची वेळ आलेली आहे. आमच्या परसबागेतील खिडकीतून घेतलेला मी एक व्ह्यू तुम्हाला दाखवत आहे, स्वच्छ केल्यानंतरचा. अशी आहे आमची परसबाग. सगळे कुंडे वगैरे ह्या खिडकीच्या खाली आहेत. मला पूर्ण परसबाग स्वच्छ करण्यासाठी 7:30 ते 9:30 वाजले होते. 2-2.5 तास लागले होते. आणि 9:30ला मग सगळं आवरून मी देवपूजेसाठी आधी प्रिपेअर झाले, कारण खूप वेळ व्हायला नको असं वाटतं. देवपूजा सकाळीच बरी वाटते आणि मन पण प्रसन्न असतं, आपण पण प्रसन्न असतो. तर त्यामुळे देवपूजा करून घेते आणि मग बाकी नंतरचं आवरते. तर कैलासराणा शिवचंद्रमौळी, फणींद्रमाता मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीन शंभो मज कोण तारी, रविंदुतबाण लयपूर्ण भाळी, स्वतेज नेत्री तिमिरोघ जाळी, ब्रह्मांड दिशा मदनांतकारी, तुझवीन शंभो मज कोण तारी, जटा विभूती उटी चंदनाची, कपालमाला प्रीत गौतमीची, पंचानना विश्वनिवांतकारी, तुझवीन शंभो मज कोण तारी, वैरागी योगी शिवशूलपाणी, सदा समाधी निजबोधवाणी, उमानिवासा त्रिपुरांतकारी, तुझवीन शंभो मज कोण तारी.
ओ नो जेनी, ओ नो शो पैसे चुचू कुठं चालली बाळा तू? कुठं चालली रानू? भैया बाय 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 जुजू. तर या पुस्तकांबाबतीत तुम्हाला सांगायचं होतं, आता मुलांच्या परीक्षा संपत येतील, त्यानंतर उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागतील आणि मुलं फक्त मोबाईल आणि टी व्ही या दोनच गोष्टींमध्ये गुंतून राहतील. म्हणजे स्क्रीन टाईम त्यांचा जास्त वाढेल. पण त्यांच्यातून जर आपण अशा काही ॲक्टिव्हिटीज त्यांच्यासमोर ठेवल्या तर किती छान नाही का? तर लहानांपासून मोठ्यांपासून लहानापर्यंत सगळ्यांनाच आवडतील अशा कथा ह्या पुस्तकांमध्ये आहेत. मी ॲडव्हान्स तयारी म्हणून, उन्हाळ्याची ॲडव्हान्स तयारी म्हणून हे मुलांसाठी मागवलेली त्या बुक्स आहेत. माझ्या ट्युशनच्या मुलांसाठी त्यांचं वाचन कौशल्य जास्त वाढावं, त्यांच्या शब्दांमध्ये भर पडावी, त्यामुळे हिंदी भाषेतील हे जी पुस्तकं आहेत ते मी मागवले आहेत. यामध्ये कथा आहेत, तेनालीरामाच्या कथा आहेत, अकबर बिरबलांच्या गोष्टी आहेत, वेगवेगळ्या मनोहर किस्से आहेत, त्यानंतर जंगलातील प्राण्यांच्या गोष्टी आहेत. अशा खूप मनोरंजन करणाऱ्या विविध गोष्टी आहेत, ज्यामुळे त्यांचं वाचन वाढेल, त्यामुळे अभ्यासात सुद्धा त्यांची प्रगती होईल, इम्प्रूव्ह होईल. कारण बऱ्याच गोष्टी आहेत, तेनालीरामाच्या गोष्टी आहेत, अकबर बिरबलांच्या कथा आहेत, ज्या आपण फक्त मोबाईल आणि टी व्हीमधूनच त्यांना दाखवून देतो. पुस्तकातून वाचून सुद्धा त्यांना ह्या गोष्टी कळतीलच. तर माझे बरेच शैक्षणिक व्हिडिओ आहेत, त्यामार्फत मी बऱ्याच तुम्हाला ॲडव्हान्स गोष्टी सांगत आलेल्या आहेत. जर तुम्ही तुमच्या मुलांना फ्रेश आता ॲडमिशन देणार असाल LKG UKG किंवा नर्सरीमध्ये, प्ले ग्रुपमध्ये, तर ॲडव्हान्स माहिती म्हणून तुम्हाला त्यांना कसं शिकवता येईल, त्यांना ABCD असेल, क ख ग अ आ इ कसं शिकवता येईल, त्यानंतर अगदी फर्स्ट स्टँडर्डपासून ते 7th माझे बरेच टफ सब्जेक्टमधले व्हिडिओज आहेत. जसं की मॅथ असेल, सायन्स असेल, इंग्लिश असतील. तर असे जे अवघड विषय वाटणारे ते मराठीतून सुद्धा कसे मुलांना समजून सांगता येतील किंवा बरेच मी म्हणजे क्लास वाईजसुद्धा व्हिडिओज बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे, की त्या क्लासमध्ये असणारे त्यांचे सब्जेक्ट आणि ते लेसन्स. तर तुम्ही जर चॅनलवर भेट दिली तर तुम्हाला ह्या बऱ्याच गोष्टी माहिती होतील. तर चॅनलवर नक्की भेट द्या. आणि हो, माझे वेगवेगळे कंटेंट्स पाहण्यासाठी व्हिडिओजला आधी लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मोबाईलवर प्रथम नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल आणि व्हिडिओ पाहता येईल. तर चला, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा. लाईक केल्यामुळे ही इन्फॉर्मेशन सगळ्यांपर्यंत पोहोचेल आणि सगळ्यांना ह्या गोष्टीचा लाभ घेता येईल. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.